पहा झाले पुरे तू वर्ष होतो वर्षाने एकदाच हर्ष गोड अन्नाचा होतो स्पर्श घ्यावा जाणून हा परामर्श पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी फेरी तू माथा
तुझीच सेवा करता जाणे अन्याय माझे कोट्यानकोटी मोरेश्वरा तुझा कोटी गणपती बाप्पा मोरया मोदक प्रिय तू मंगलदाता भक्तांची कामना पुरविता। नमस्कार, मी राजा राजेंद्र भोसले। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याकडे सिद्धिविनायक बाप्पाचे विराजमान झालेले आहे। आपल्याकडे दरवर्षी बाप्पा हा अनंत चतुर्थीपर्यंत असतो, मगर याही वर्षी माझ्या आईवडिलांची इच्छा होती की संकष्टीपर्यंत बसावं, म्हणून यावर्षी आपण संकष्टीपर्यंत बाप्पाचं सेवा करणार आहे। व दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याकडे कोकणशाही न्यूज चॅनलचे प्रतिनिधी प्रशांत रेवणकर हे नेहमी आपल्याकडे शूटला येत असतात आणि हा आपल्या कोकणातला चॅनल आहे, त्यामुळे खूप सुंदर शूट करतात आणि दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे त्यांनी शूट केलेलं आहे। तर त्यांचा मनापासून आभार आणि धन्यवाद कोकणशाही चॅनलचा की दरवर्षीप्रमाणे तुम्ही आमच्याकडे असंच येत राहाल पुढे, ही अपेक्षा करतो। थँक्यू।